आणि आज मी काय पिणार? काय औषध? औषध. तू औषध पितेस का? हो, मी पडत नाही. हम्म. पडत नाही. बरं मग आता हे औषध प्यायचंय तुला. हा, पाणी आणते. हा बरं तू काहीतरी करत होतीस ना, उड्या मारत होतीस औषध प्यायच्या आधी. वापस मार बरं उड्या. पण तशा उड्या का मारतेस तू औषध प्यायच्या आधी? जागा बनवतेस का पोटामध्ये? हा? बरं तू सकाळी पण औषध पिलं होतंस ना? आ पण सकाळी खूप रडली होतीस तू औषध पिताना. अरे बापरे, तुला खोकला लागलाय? मग दवाखान्यात गेली होती? मग डॉक्टर काय बोलला? नाही होतं. डॉक्टर नाही होता. मग काय झालं? डॉक्टर कुठे? गावाला गेलं. मग हे औषध कोणी दिलं तुला? नर्स होती ना तिथे? नर्स बोलली ना हे वाला औषध द्या. किंडर जॉय पण आहे. अच्छा किंडर जॉय पण आहे. मग रात्री खाल्ली होती ना? म्हणून तुला खोकला लागला? ती विकायच्या इथं. मी आईस्क्रीम खाल्लं, चॉकलेट खाल्लं. पाणी आणि पाणी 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 पाणी. तिथे झालं का? बरं बरं ठीक आहे, तू ये इकडे आता. आता आपण औषध पिऊया. अरे थांब ना. हा हा झालं झालं. नाही. बरं चल इकडे ये आता. आता औषध प्यायचं आहे. आई पडली. अरे रे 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 पडली. शंकू उचल बरं. शंकूला उचला. हं. काय झालं होतं बाळा तुला पायाला? हा पडली होतीस तू. ठीक आहे चल आता इकडे. आता आपण औषध पिऊया. हां हां बापरे बाळाला खोकला लागला ना. ठीक आहे हां कफ झाला ना. आईस्क्रीम खाल्लंय ना म्हणून. मग आता आईस्क्रीम खाणार का तू वापस? मग आईस्क्रीम खाल्ल्यामुळे खोकला झाला ना तुला. मग आता आईस्क्रीम नाही खायची बाळा. ठीक आहे. आता झोपायचं आणि हां आईस्क्रीम नाही खायचं. हां मग औषध प्यायचं. औषध प्यायचं. औषध पिल्याने माणूस लवकर बरं होतं आहे ना. हां म्हणून लहान मुलांनी औषध प्यायचं आहे ना. लहान मुलांनी आईस्क्रीम नाही खायचं. व्हेरी गुड व्हेरी गुड. चॉकलेट पण नाही खायचं लहान मुलांनी. नाही खायचं ना. हां मग काय खायचं? डाळ भात भाजी चपाती. मुलांनी ना औषध प्यायला. आणि डाळ भात खायचा लहान मुलांनी. खाल्लं. आणि भाजी चपाती खायची. खाल्लं. बरं हे घे औषध. मी कसं पिऊ? मग मी पाचतो तुला. ये इकडे जवळ ये जवळ. अरे बापरे इकडे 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 इकडे. इकडे. हा कडू तर आहेच बाळा, पण आता काय करणार, प्यावं लागणार ना. गोड आहे, गोड हा आहे, थोडा गोड. हे बघ थोडं प्यायचं आणि लगे तुला मी गुळ देतो खायला लगेच. मी ठीक पण आहे पिणार आहे. मी तुला असं भरवते. हा ठीक आहे चल. 3 2 हा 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 ओके. हा 2 पा 1 स्टार्ट. Yeah, come. Open your mouth. Fast, fast, fast. स्टार्ट. हा हा हा. पी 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 औषध पिला. ओके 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 ओके. गुळ खा. खाल्ला. ठीक आहे थोडं बरं वाटतं. थोडा वेळ थांब. तशीच थांब. ओके गुळ खाल्ला. चावून खा बाळा. चावून खा. गुळ दाखव. ओके औषध पिऊन झालं ना बाळाचं आमच्या. ओके औषध पिलंस ना बाळा तू. गोड पण संपवलं. हां पाणी बाळा. पाणी थोड्या वेळाने देतो तुला. पाणी देतो तुला गुळ दिला ना म्हणूनच मी थोडा वेळ फक्त 5 मिनिटं थांब. नंतर मग मी तुला पाणी देतो प्यायला. ओके ठीक आहे. मग आता तू सर्वांना सांग तुझ्या फ्रेंड्सला की आईस्क्रीम नाही खायचं, चॉकलेट नाही खायचं. ते खाल्ल्याने कधीच खायचं. ते खाल्ल्याने काय होतं? खोकला होतो है ना. मग सांग तसं सांग. त्याच्यामध्ये आईस्क्रीम नाही खायचे मुलांनी. हा. चॉकलेट पण नाही खायचं. हा कधीच खायचं असतं. कधीच खायचं. रोज नाही खायचं. हा रोज खाल्ल्यावर तुझं खाल्लं सर्दी होते, खोकला होतो ना. सर्दी होते, खोकला होतो. ओके ठीक आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्याला सबस्क्राईब आणि लाईक सबस्क्राईब. बाय.
सुभाष काय